काय गो सगळे पैसे माझ्याकडचे संपले. आता लय प्रॉब्लेम येतलो. तुझ्याकडे पैसे हत असतील तर दे थोडेफार. थांबा थांबा असत माझ्याकडे देतय मी तुमका. बोल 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 ज्याचा पैसा त्याची जय. आला कैसा टाइम कैसा, आला कैसा टाइम कैसा, आला झाला पैसा देवा जैसा. बोला ये पैसा. आला कैसा टाइम ऐसा, आला कैसा टाइम ऐसा, आला झाला पैसा देवा जैसा. बोला ये रे पैसा. काय हो सारखे काय तुम्ही आरशात बघत असतात, नुसते केस विंचरत असतात, दाढी बघत असतात, कपडे बघत असतात. 46 तुमचा वय झाला, आता म्हातारे झाला. जाऊन बघ चुपचाप भांडी घासा. बातमी आपली चॅनल वर, जाहिरात आपली पेपर भर, व्हायरल आपण व्हॉट्सअप वर, फेमस आपण फेसबुक वर. रिक्वेस्टी 100 फोटो आपला 1 नंबर. साऱ्या जगात हाय आपले लई फॅन्स, साऱ्या जगात हाय आपले लई फॅन्स. आता होऊ दे जाऊ दे काय गो तुझ्या भावाशी आंबे पाठवून नाही काय नाही असं काय तुझं भाऊ. माझ्या भावाशीचा सोडा, तुमच्या भावाशीने किती तुमका आंबे पाठवल्या. इतक्या या मुंबईत प्रकरण चालल्या तर एका शब्दान बोलल्या पण नाही की बाबा असं चालला मुंबईत ये म्हणून गावात. तुमच्या भावाशीने का आंबे तुमका पाठवल्या. माझ्या भावाशीचा सोडा, माझा भाऊ बोलतात तरी की ये म्हणून गावात भाऊजींचा घेऊन. आपल्याला नडून हे डोक्यावर चढून, हे आपल्याला नडून डोक्यावर चढून आडव्यात शिरायचं नाय. तंबलाय नावात वाट हाय गावात, आपल्याला फिरायचं नाय. ठेवतो या फाडून टाकतो या गाडून आडव्यात शिरायचं नाय.